निरोप देतोय आम्ही जसे आमदारांना माहिती होईल तसे आमदार या ठिकाणी सहभागी होत आहेत. आता राहुल पडे साहेब आलेले आहेत, अजून काही आमदार या ठिकाणी सहभागी होतील, काही आमदार मतदारसंघात आहेत. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र बंद सारख्या घोषणा करून काही आमदार पोहोचू शकले नाहीत, परंतु या ठिकाणी सर्व आमदारांचा या गोष्टीला पाठिंबा आहे आणि आम्ही विशेष अधिवेशन करून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही सरकारकडे मागणी करतो. आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, यामध्ये बोलबोल निर्णय न होता सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं याबाबतचा महाराष्ट्र. परंतु ते कोर्टात टिकणार असेल का सरसकट आरक्षण? आता आपण बघतोय की बऱ्याच दिवसापासून सत्ताधारी मंडळी हे आम्ही कोर्टात टिकाऊ आरक्षण देऊ खरं सांगतात, त्यासाठी त्यांनी 40 दिवसाची मुदत मागून घेतली होती, शून्य समिती नेमली होती. जर एवढे पुरावे त्यांना आधार म्हणून मिळत असतील, 11,530 पुरावे मिळाले, आधार म्हणून दिले. सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD Live मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.